चलायचं का? हे पण किती छान झाले आता पावसामुळे ना. चला. हॅलो, नमस्कार मंडळी. मी प्रीती, तुमचं मराठी प्रीतीमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आम्ही आलो आहे तिकडून 15 मिनिटं फिरत, म्हणजे 15 मिनिटं झाले आम्हाला चालून आलो आहे. तर आणि इथं जरा वेळ आम्ही बसलो आहे नेहमीसारखं. आणि आज हे बघ किती हँडसम दिसत आहे. म्हणजे रोजच दिसतं, पण आज जास्त दिसतं हँडसम. दिसत आहे की नाही? खरं दिसत आहे. तर आम्ही अजून इथं बसतो थोडंसं 5 मिनिटं आणि मग त्याच्यानंतर निघू घरी. थोडंसं आणखी नंतर पुढे जायचं आहे आम्हाला, म्हणजे बरोबर 45 मिनिटं होतील असं. चला मग आपण बोलू घरी गेल्यानंतर. आज मी सकाळचं रुटीन काही शूट नाही केलेलं, मुलांचं टिफिन वगैरे करायचं. तर पुढचं रुटीन तुमच्यासोबत मी शेअर करेन. ठीक आहे, चला ना, बाय करा सगळ्यांना. हे बघ तिकडे आम्हाला मस्त बगडा दिसतोय इथून. तिकडे चालला गेला तर मध्ये ना. अरे अरे उडून गेला. घरी आलो त्याच्यानंतर थोडंसं आवरलं आणि आज मला बनवायची होती टिफिनसाठी आलू मेथी. तर आता नेहमीप्रमाणे तेल गरम झालं आहे, त्याच्यात जिरं तळतळलं, मग मिरची टाकली. मिरची थोडीशी कलसली, मग कांदे टाकले, अद्रक लसूणची पेस्ट टाकून ते पण छान कलसून घेतलं. आणि थोडेसे लाल कांदे झाले ना त्यावेळेला मग बटाटे टाकून बटाटे छान कलसून घेतले तेलात. आणि त्याच्यानंतर मग चवीनुसार मीठ टाकून दिलं. आणि थोडासा वेळ फक्त आपल्याला बटाटा नरम होईल इथपर्यंत झाकण ठेवून द्यायचं आहे याच्यावर. हे पहा तुम्ही, बटाटा छान नरम झाला आहे. आणि त्याच्यानंतर मग आपण स्वच्छ धुवून घेतलेली बारीक कापून घेतलेली मेथी टाकून द्यायची आहे. ती पण एकदा अशी मस्त कलसून घ्यायची. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊ. गरम मसाला 1 छोटा चमचा आणि लाल तिखट आणि हळद. तर तिखट कमीच टाकली कारण आपण हिरवी मिरचीसुद्धा घातलेली आहे त्याच्यामुळे. आणि हे पहा तुम्ही, असं कलसून झालं की झाकण ठेवून मी 1-2 मिनटं वाफ येऊ दिली. आणि पहा तुम्ही किती छान भाजी झालेली आहे. तर आता यांचा टिफिन वगैरे गेलेला होता, मुलं शाळेत गेलेली होती. आणि त्याच्यानंतर म्हटलं आज पहिले आपण आपलं व्यायाम एक्सरसाइज करून घेऊ. आणि त्याच्यानंतर मग मी आता सुरुवात केलेली आहे. आणि पाऊण तास मी कंटिन्यू करते, हे तुम्हाला मी अजून सांगते पुन्हा. कारण मला खूप जणांच्या खूप छान छान कमेंट आल्या की ताई आम्ही पण सुरू केलेलं आहे तुमच्यासोबत असं म्हणून. तर तुम्ही पण पाऊण तास कंटिन्यू हे सुरू ठेवा, म्हणजे व्यायाम आणि वॉकिंग पण पाऊण तास असं. कारण व्हिडिओ जास्त मोठा होतो ना, म्हणून मग मी तुम्हाला छोटे छोटे क्लिप्स फक्त त्याचेवाले टाकून देते तुमच्यापर्यंत. पण तुम्ही चालू ठेवायचं पाऊण तासपर्यंत आपली जी काही व्यायाम एक्सरसाइज असते ना ती. Close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll. नको बेटा, झाड खराब म्हणते, नको कैची लावू त्याला. हे आहे सफरचंदाचं झाड. आणि हे इकडे बघ छोटे फुलं आहेत मस्त पिंक कलरचे, याला असे हे आहे. आणि हे आंब्याचं झाड आहे. तर आपल्याला हे सगळे झाडं आता लावून घ्यायचे. तर याच्यात आले होते ना ते. हां कापतो, ये काप मम्मी, मी फुलावाला कापेल. ते कापू. हां थोडंसं आपण काही काम काढलं की लगेच त्यांचं येतं मध्ये मध्ये गुड. ठीक आहे, झाडं लावण्याने मुलांना पण छान वाटतं. मम्मी आता ही काळी माती. काळी माता मम्मा, मम्मा ही काळी माती मी काढणार आहे. मम्मा ही काळी माता मी काढणार आहे. जय श्री कृष्ण. काळी माता
काळी माता नाही रे, काळी माती. माती आणावी लागेल तिथं आपल्याला. चालेल. तर आता हे टाकणार नाही, मला टाकायचे मम्मा. तू टाकतो का? थांब तू सोड. तिथं तर पण स्विमिंग पूलच बनवून घेतलं मम्मा. त्यांचे मग गांडूळ म्हणजे काय सगळं? अरे शिडोळ अर्थबॉम्ब. बस बस बस. नाही ग, खूपच लागेल अजून. थांब थांब थांब. हे टाकत. बस मम्मा, आता तू नको टाकू, सोड दे. ठीक आहे. एवढंच टाक फक्त, बस. हो बापरे, गेटच बंद होऊन गेला. तर हे झाडं लावले मी. हे ॲपलचं आहे, सफरचंदाचं झाड आहे हे. आणि हे एक छोट्या फुलांचं आहे, याचं नाव मला माहिती नाही. आणि हे आहे आंब्याचं. आणि हे पण खूप छान आहे, याला पण फुलं येतात मस्त. तर आजचा हा असाच छोटासा व्हिडिओ होता. आणि कसा वाटला तुम्हाला? आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा आणि अजून तुमच्या मैत्रिणींपर्यंत शेअरसुद्धा करा. अजून आपण छानशा व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.